कळत न कळत आपण भूताच्या तावडीमध्ये कधी अडकतो हे आपल्याला देखील समजत नाही. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवर फॉलो करून कथा कशी होती मला सांगा. अतुल एक 26 वर्षाचा मुलगा. नुकताच त्याला एक सरकारी नोकरी लागली होती. घरात सगळे आनंदी होते, पण त्याच क्षणी त्याच्यावर दुःखाचं सावट जणू कोसळल्यासारखं वाटत होतं. कारण की त्याला आपले शहर सोडून दुसऱ्या शहरात जायला लागणार होते. घरच्यांची परमिशन भेटलीच, कारण की शेवटी नोकरीचा प्रश्न, त्यातही सरकारी. त्यांचा निरोप घेऊन तो दुसऱ्या शहरामध्ये आला आणि त्याला एका TCची नोकरी लागली होती, म्हणजेच तिकीट कलेक्टरची. तो आपले काम हे बघण्यासाठी गेला. भले मोठे स्टेशन आणि जंक्शनच ते. तिकडच्याच मोठ्या ऑफिसरांना तो भेटला आणि त्यांना सगळं काही विचारले. आणि त्या मोठ्या सरांनी सांगितले, हे बघ, सध्या तरी तुला सेकंड शिफ्टच करावी लागेल. आणि हो, इकडचे सगळे काही नियम वगैरे जाणून घे आणि मगच लाग. एवढा ऐकताच अतुलने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तो बोलला, अरे या स्टेशनवर कोण येतंय? असं बोलताच तो त्या स्टेशनला रोज सारखेच आपापले काम करू लागला. पण नंतर तिकडच्याच काही वरिष्ठ मंडळींनी त्याला सांगितले की रात्रीचे 12 नंतर इथे येत जाऊ नको. वरिष्ठ म्हणजेच त्यांचे एक सर होते. अतुलने विचारले का? आणि सरांनी सांगितले की काही प्रश्नांची उत्तरं न दिलेलेच बरे. एवढं बोलताच ते सर निघून गेले. त्या जंक्शनला जास्त ते ट्रेन येत नसे. अतुल ही जेमतेम आळसपणा करतच आपले दिवस घालवत होता. पण एके दिवशी रात्री साधारण 11च्या दरम्यानच ट्रेन येणार होती. वरिष्ठ सरांकडनं फोन आला की ट्रेन निघून जाताच तू तिथून पटकन निघून जा. आणि खरं तर पहिल्यांदाच अतुल एवढ्या रात्रीचं तिकडे थांबत होता. बघता बघता सगळे स्टेशन खाली होऊ लागले आणि नंतर त्याला कळाले की ती ट्रेन ही अक्षरशः 11:30च्या दरम्यान येणार होती. आणि अतुलने वाट बघायला चालू केली. बघता बघता 11:30 वाजता ती ट्रेन देखील आली. ट्रेनमध्ये काही लोकांना फाईन्स लावल्या आणि नंतर ती ट्रेन निघून गेली. पण अतुलला फार झोप आली होती. आता पुढे करायचं तरी काय, असा त्याच्या पुढे प्रश्न होता. म्हणूनच तो त्या पूर्ण रिकाम्या स्टेशनवर सगळं काही पाहू लागला. आणि कधी कधी त्याला आश्चर्य होत असे की या स्टेशनचे वैशिष्ट्य असं देखील होते. आणि बघता बघता 12 वाजून गेले. अतुलला कोणतीच कल्पना नव्हती. आणि त्या क्षणी त्याला त्यांच्या सरांचा फोन आला आणि विचारले, काय रे, कुठे आहेस तू? अतुलने सांगितले, हा स्टेशनच्याच बाहेर आहे, आता घरी जातोय. आणि त्यांच्या सरांनी त्याला सांगितले की काय जरी झाले तरी चुकून देखील मागे बघू नको. अतुलने विचारले, असं का? आणि त्या सरांनी सांगितले की तुला बोललोय ना, काही प्रश्नांचे उत्तर न दिलेलेच बरे. या असं बोलताच त्यांच्या सरांनी तो फोन ठेवला. आणि इकडे अतुल तसाच पुढे चालत होता. आजूबाजूला टॅक्सी ना रिक्षा ना काहीच. आजूबाजूचा परिसर देखील खाली झाला होता. आणि अशातच एका ट्रेनच्या हॉर्नचा लांबून आवाज अतुलच्या कानावर पडला. हा आवाज ऐकताच अतुलला प्रश्न पडला की आता तर कोणती ट्रेन येणार नव्हती आणि हे जंक्शन एवढं मोठंही नाहीये की इथे ती ट्रेन थांबेल. मग आता ट्रेन आली तरी कोणती? अतुल त्याच क्षणी स्टेशनला जाऊ लागला. बघता बघता तो स्टेशनच्या जवळ गेला आणि आतमध्ये. आणि नंतर त्याला आठवले की त्यांच्या वरिष्ठांनी ते सांगितले होते की इथे थांबू नका. अतुल निघणार, पण त्याच क्षणी त्यांनी पाहिले की ती एक्सप्रेस ट्रेन ही तशीच येत होती. आणि बघता बघता त्यात पॅसेंजरही होते. कळत न कळत अतुलच्या मनामध्ये एक वाईट भावना जागी झाली. बोला, तेवढंच काय माझ्याकडेही पैसे होतील.
एक आस आणि पैसा खाण्याची एक जिद्द झाली. आणि त्यांनी आपल्याजवळ असलेला तो कोट घातला आणि मनात विचार केला की तशी ड्युटी संपलेली आहे. इकडे कोणते तरी पॅसेंजर बघतो आणि कळत न कळत त्यांच्याजवळनं पैसे घेऊन माझ्याजवळच ठेवतो. ती ट्रेन थांबली. अतुल जवळ गेला आणि त्यांनी पाहिले की सगळे दरवाजे हे त्या ट्रेनचे बंद होते. अतुलने सगळीकडे ठोठवले, आतमधले लाईट्स देखील, पण थोडेफार पॅसेंजर तर दिसतच होते. अतुल तिकडे ठोकू लागला, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. पण कोणीच दरवाजा उघडत नव्हते. शेवटी निराशेने अतुल हा तिथून जाऊ लागला. पण त्या क्षणी मागून एक दरवाजा हा त्या डब्याचा उघडला गेला. डब्याचा उघडता दरवाजा त्या क्षणी एक भला मोठा धूर बाहेर येऊ लागला. अतुलने एक हास्य केले आणि त्या क्षणी त्या डब्याच्या आतमध्ये चढला. आणि चढताच तो पाहू लागला की कोणता पॅसेंजर तर दिसत नाही ना. आणि तसेच त्याला एकही पॅसेंजर दिसत नव्हता. पण हळूहळू करून काही लोक दिसू लागले. अतुल त्यांच्या जवळ जाताच अतुलच्या मनामध्ये भीती आली आणि तो तिथून लांब जाऊ लागला. कारण की त्यांनी पाहिले की काही बायका असे होते त्यांचे केस अक्षरशः हे त्या जमिनीपर्यंत लागत होते. काही माणसं तर असे होते जे पांढरे पडले होते. अतुल जोर जोरात किंचाळू लागला. कारण की अतुलने पाहिले होते की अक्षरशः 2-3 शरीर असे होते ज्यांना मुंडी नव्हतीच. हे पाहताच तो जोर जोरात ओरडू लागला आणि आजूबाजूच्या त्या पॅसेंजरला बोलू लागला, हे काय, चला इथून. पण त्या क्षणी सगळे पांढरे पडू लागले आणि हळूहळू करून उठून सगळ्या अतुलच्या जवळ जाऊ लागले. त्या क्षणी अतुलने आपला मोबाईल काढला. पण त्यातल्याच एका हडईने तो मोबाईल हिसकावून घेतला आणि सगळ्यांनी एक एक करून अतुलकडे जाऊ लागले. सगळीकडने हसण्याचा आणि किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. अतुल दरवाजाकडे धावत गेला, पण तो दरवाजा जणू बंद झाला होता. आणि ही ट्रेन यावेळेला चालू झाली होती. अतुलने नजर बाहेर टाकली तर त्याला विश्वास बसत नव्हता. किमान क्षणभराच्या आत 100 गाठेल एवढा वेग त्याचा होता. बघता बघता सगळे अतुलच्या जवळ येऊ लागले. अतुल त्यांना त्यांच्या जीवाची भीक मागू लागला. त्या क्षणी एक हाडळ अतुलच्या जवळ आली आणि अतुलचा गळा दाबू लागली. काही लोक येऊन अतुलचे लचके तोडू लागले आणि क्षणभरातच अतुलचा जीव हा तिकडेच गेला. दुसऱ्या दिवशी त्याच्या सरांनी त्याला खूप फोन केला, पण अतुल फोन उचलायला तयार नव्हता. सर त्यांच्या केबिनमध्ये आले. अतुलची चौकशी केली तर कोणालाही काय माहीत नव्हते. पण ते बोलले, असो, काल रात्री माझं बोलणं तर झालेलं आहे. 11:30च्या दरम्यान तो निघालेला देखील आहे. त्याला काही झालेलं नसणार. दिवसभर त्यांनी त्यांचे काम केले, पण अतुलचा फोन लागत नव्हता. हळूहळू करून 1-2 दिवस गेले आणि त्यांचे ते सर बोलले की कदाचित त्याला नोकरीचा कंटाळा आला असल्यामुळे त्यांनी नोकरी सोडलेली असेल, अशी मनाला समजूत काढली. पण ते देखील त्यांना पटत नव्हते. त्यांच्या घरच्यांना सांगितले. घरच्यांनी पोलीस कंप्लेंट देखील केली, पण काहीच उपयोग होत नव्हता. आता त्यांच्या सरांची ड्युटी ही वाढली होती. कारण की ते अतुलने काम सोडल्यामुळे सध्या तरी त्या पोस्टवर कोणी नव्हते, म्हणून त्यांना त्यांचे काम करायला लागणार होते. अशीच एक रात्र होती. त्या सरांनी त्यांचे सगळे काम पूर्ण केले. आता शेवटचे एक ट्रेन जाताच ते देखील घरी जाणार होते. पण कदाचित हे त्यांना व तिकडच्या काही भूतांना मान्य नसेलच. त्यांनी त्यांचे काम संपवले. ते देखील घाईघाईमध्ये 11:30च्या दरम्यानच त्या स्टेशनवरनं बाहेर निघायला चालू झाले. कळत न कळत कसले तरी वास होतच होते, पण ते चुकून देखील मागे पाहत नव्हते. आणि हळूहळू करून ते त्या स्टेशनच्या बाहेर आले आणि त्या क्षणी तिकडे त्यांना अतुल भेटला. अतुलने विचारले, काय सर, कसे आहात, बरे आहेत ना? त्याला पाहताच त्यांच्या सरांच्या मनामध्ये धीर आला
आणि ते बोलू लागले, अरे काय रे, कुठे होतास? तुला आम्ही किती शोधलं, पण तू आम्हाला शेवटपर्यंत भेटतच नव्हता. चल आता तुला तुझ्या घरी नेतो. एवढं बोलताच अतुल बोलला, घरी? आता मला कशाला घरी नेत आहे? माझं घर तर इथेच आहे. असं बोलताच त्या सरांनी प्रश्न केला, इथे आहे म्हणजे? आणि त्याच क्षणी अतुलचं ते भयभीत रूप हे समोर येऊ लागलं. अतुलचे लचके जे त्या भूतांनी खाल्ले होते त्यातून रक्त येऊ लागले. अतुलच्या डोळ्यातून रक्त येत होते आणि क्षणभरातच अतुल पांढरा पडला. आणि अतुलने रागारागामध्ये त्यांच्या त्या सरांचा हात पकडला आणि बोलला, तुला आता मी इथून जाऊन देणार नाही. तुला मी मारून टाकणार. हे ऐकताच त्यांचे सर जोरात रडू लागले. त्यांच्या जीवाची भीक मागू लागले आणि क्षणभरातच अतुलने त्यांना तिथून खेचून घेतले आणि हळूहळू करून त्यांना त्या ट्रेनच्या जवळ हा घेऊन जाऊ लागला. ती ट्रेन देखील आली आणि त्या ट्रेनच्या आतमध्ये अतुलने त्यांच्या त्या सरांना नेले. त्यांचे सर हे अक्षरशः जोरजोराने रडत होते, आपल्या जीवाची भीक मागत होते. सहज नजर बाहेर टाकली तर ती देखील त्याच अवस्थेमध्ये. ट्रेन देखील अक्षरशः 100 एवढ्या गतीने चालत होती. हळूहळू करून ते सगळे भूत हे अतुलच्या सरांजवळ जमू लागले. बायकांचा हसण्याचा आवाज येऊ लागला आणि ते सगळे मिळून पुन्हा एकदा सगळे पांढरे पडले आणि एक एक करून त्या सरांच्या जवळ येऊ लागले. कोणी लचके तोडू लागले तर कोणी त्यांचे हात. आणि बघता बघता अतुलच्या सरांचे प्राण देखील त्याच डब्यामध्ये गेले. पण काही वेळात अतुलच्या सरांना जाग आली. जाग येताच ते तिथेच उठून बसले आणि आजूबाजूला पाहत होते. आणि त्यातलाच एक अतुल बोलला, सर, काळजी करू नका. आता हे सगळे आपल्यासारखेच आहेत, आपल्यावर. आता आपण देखील असेच एक ना एक शिकार शोधत राहायचे. एवढा बोलताच अतुल एक हास्य करू लागला आणि मुख्य म्हणजे त्यांचे ते सर देखील. आता हे सगळे कायमचे त्याच डब्यामध्ये त्यांची आत्मा फसलेली आहे. अतुलच्या घरच्यांनी पोलीस कंप्लेंट केली होती. नंतर काही लोकांनी त्यांना सांगितले की खूप वर्षाआधी इकडे एका ट्रेनचा अपघात झाला होता आणि हो, त्यामध्येच खूप सारे प्रवासी दगावले. ती ट्रेन आजही काही ठराविक लोकांना दिसते. विशेषतः 11:30 नंतर ती येते आणि जे कोणी त्याच्या जवळ जाईल त्यांना ती कायमची त्यांच्यावर घेऊन जाते. ही कथा कशी होती? आवडली असेल तर कमेंट करून लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याही कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवर पाठवू शकतात किंवा मेल ID वर. भेटूया पुढील भागांमध्ये.